आता मी आता तिथे कांदा खेळायला इकडे ये अंशू. अयो भूत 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 ये. दीदी हे सगळं गेलं ना आपण मग इथे क्रिकेटचा पिच बनवूया आपल्याला खेळायला. क्रिकेटचं पिच. अच्छा आता तुम्हाला इथं क्रिकेटचं पिच करायचंय का? अरे पावसाळा आहे इथं सगळं ना आपल्याला ना आता हे काढायचंय आणि दुसरी रोपं लावायचे. कळलं का? तुम्हाला नुसतं खेळायचं सुचतं. भूत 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 काय झालं अंशू? मग तिथं भूत दिसलं कुठं? जायला खाली. हे अरे हा म्हणतोय त्याला झाडाखाली भूत दिसलं. इथं कसं काय भूत येईल दिवसाचं? अंशू अरे तुझं गैरसमज झाला असेल. भूत कुठून येईल? अगं नाही दीदी भूत म्हणता ये करत होतं. अरे हा म्हणतोय त्याला भूत ये करत होतं. ते हाडळ तर नसेल ना? हा बोले दीदी आता येत पण नाही ती हाडर दिवसा कस काय येईल? हा ना. लय दिवस झाला आलीच नाही ती. अगं बारीक आहे त्याला काही पण दिसत असं. अंशू जाऊ द्याला आम्ही आहे ना सगळे इकडे. आपल्याला इथं ना आता एक ग्राउंड बनवायचे. चला तिकडे बघूया आपण कशी जागा आहे. चला बरं चला चला. ए अंशू. इकडे ये. ऐका ना. तरुण पीच पण बनवायची. हा बनवूया आपण आहे ना त्यातले 2 बेड काढू. अंशू तुला काय खेळायचं इथे? मला मिट्टी खेळायची. मिट्टी. अरे हा माती खेळायचं म्हणतो याच्यावर लक्ष ठेवा. तिथं ग्लास आहे. बरं अंशू एक काम कर तिथं बघ ग्लास पडलेला आहे. तो ग्लास घेऊन ये जा पटकन. विहीर बनवू. हा हे तुम्ही तोपर्यंत जागा नीट करा. चला जागा नीट कर. मी नाही तरी ओलातच करायचं. नाही खाली करा. आता कुठे जाशील पळून? भूत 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 तिथं भूत आहे. भूत परत आलं का? कुठे? तिथं काय पण बघतोय काय पण हा ना. अरे आम्हाला तर कुठं काही भूतही दिसत नाहीये. तुला कुठं दिसलं? मध्ये बघत असून काय पण त्याला तिथं भास होत असं. एक काम करा अंशूला नाही दिले भूत दिसणार ना. चला आपण घरी जाऊया. चला चल अंशू घरी. तुला नाही भूत दिसणार आता मग चल घरी. अच्छा आपण घरी जाऊया. हा चल. नाही तर मग खूप भीती वाटते. भीती वाटते तुला बाळा? तू घाबरू नको. आला काही नाही आम्हाला नाही काही दिसत आहे. तू चल. दिवसा कुठे भूत येते का? मग कशी काय दिसत ते? कार्टून मध्ये बघतो ना त्यासाठी तुला इथं भास होता. मी खरं बघितलं इथं. हा का? ए तुम्ही नीट एकदा बघून घ्या रे. याला कुठं भूत दिसते? सगळ्यासारखी जागा पण नाहीच आहे इथं. सगळं मोकळं आहे. याला कुठून भूत दिसते? जाऊ द्या घरी चल. चल बाळा घरी चल. चल मग तिच्या घरी. चला चला. चला चला. ए अंशू. इकडे ये. पण भूत आले मग काय करायचं? अंशू तुला ह्या झाडापाशी भूत दिसलेलं का? हा. कोणत्या? शा. चल बरं तिथे आम्हाला घेऊन ये. चला रे दाखव आम्हाला कुठं दिसलेलं. बघ किती दिस होता. काहीच नाहीये. नाही ती फक्त अशी करत होती. यो यो यो. हा का? ह्या झाडाखाली? हा ये झाला खाली. कुठे बघू द्या आम्हाला. अगं माहिती. ए अंशू झाडावरती पण नाही आणि झाडाच्या खाली कुठंच भूत नाही दिसत आहे. अगं ना ती म्हणते यो यो करत होतं. हा का? हा इथं. मग तुला काय केलं ना त्याने? नाही केलं मी बोलायला होतं. तुम्ही बोलत नव्हते. हा बघ तुम्ही तिकडे होते हा. आणि मी एकटीच होती इथं. एकटाच होता तू? हा. हे बरं झालं त्याने अंशूला काही केलं नाही. तुम्हाला एक माहिती का अंशूला 2 वेळा भूत दिसले. याचा अर्थ ना मला वाटतं ते असणार आहे आणि अंशूलाच दिसत असणार आहे. अंशू तुलाच दिसतंय का? हा. त्याने काय घातलंय? काय नाही घातलं. माल घातलं होता. हा फक्त म्हणते यो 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 यो. त्याने कोणत्या कलरची साडी घातली? या कळच्याशी. अशी? हा. अरे बापरे हे मला वाटतं ती हाडळच आलेली आहे. अंशू ना खरं बोलत असणार आहे. हे ह्या झाडाखाली नको थांबायला. चला घरी चला पटकन. चला अंशू हा चल चल. चला घरी. चल अंडे आला. खूपच भूत दिसत. नाही तर मला खूप भीती वाटते. हा आता अंशू घरी चालूय. जवळच आले घर. आता नाही भूत दिसणार तुला. चल ते आपण जरा जंगलाच्या बाजूला गेलो की नाही का? हो. त्याच्यामुळे नाही याला दिसत असून. चला बाबा अंधार पण व्हायला लागला. माझ्या दिसत अजून ते झाडापाशी मला भूत दिसत. हा. ते म्हणत होते यो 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 यो. हा हे याला सारखं तेच आठवते आता. बाबा नु चला चला. नाही घरात नाही यायचे आता. तिथे किती माणसं आहेत. नाही ना. डोळे आम्ही तर खूप खेळतो म्हणजे पण नाही यायचे. ठीक आहे तुम्ही नाही तर फुटबॉल खेळा. मी इथं बसते बरं का. खेळा इथंच खेळा. लांब नका जाऊ. खेळा. चला आपण मधलं माकड खेळूया. हा म्हणलं माकड खेळूया. हा खेळा. अंशू मधलं माकड आमच्याकडून बॉल घेऊन टाकायचं. हा टाक टाक टाक. ए अंशू. काय चालू इकडे ये. अरे किती भूत आहे. किती भूत. कुठे भूत? तिथं कुठं? ते अभ्यारी काढते
मला टीव्हीत भूत दिसलं. टीव्हीत कुठं भूत जाऊ शकतं का? हे डबड्या टीव्हीत भूत कुठून आलं? याच्यात भूत दिसलं काय? नाही गेलो अंशू असा आवाज आला. मग काय झालं? हे मला तर वाटते आला असेल बाबा त्याला आवाज. एक काम करायचं का टीव्ही उचलून तिकडे नेऊन ठेवायची का आपण? अंशू तू बाजूला, आम्ही टीव्ही उचलतो. हे धरा तिकडून टीव्ही, धरा सगळ्यांनी नीट धरा. हे चला हळूच बरं का, सोडू नका. चला तिकडे ना नेऊनच ठेवू ती टीव्ही. त्याच्यात भूत आहे म्हणून जास्त वजन झालं काय? हा यार सोडा बाबा खाली. हे मला पण असंच वाटते, हा वरत म्हटलं तेच खरं, याच्यात भूत असणार आहे. असणार आहे ना? अंशू मग आता काय करायला लागेल रे? दचका मारत होतो त्याच्यात भूत उड्या मारते वाटतं. हे काय करायला लागेल अंशू आता? आता नाशय इथे काय लावावे लागल. मग एक काम करायचं का, आपण मम्मीला त्यांना बोलून आणू बाबा. आपल्याला नाही हँडल व्हायचं, ते बाहेर आलं ना आपल्याला पकडी. चला घरात चला. आणि फेकून देऊया हो, टीव्ही. चला. Yeah.